खतरनाक वाटतात. आई शपथ. जरा लॅपटॉप काढते. लॅपटॉप माझं हे कशीच ऐकत नाही. जडवा पण ऐकत नाही आणि आऊस पण ऐकत नाही. हे बघ नुसते खातात. गुड नाईट. झोप. यामध्ये साडी सुद्धा तुम्हाला मिळत असते. गिफ्ट द्यायला पण भारी आहे. खूप सुंदर आहे गिफ्ट देण्यासाठी. साडी प्लेन साडी आहे आणि असं तुम्हाला ब्लाऊज मिळणार आहे. त्याचा पण ब्लाऊज बघ यार सेम ही साडी आणि भारी भारी लेंगा आहे. जे ट्रेंडिंग असतील ते तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन बघायला मिळेल. हे मला आवडतं. चायना कलर आवडतं. हो का. अच्छा अच्छा. तर तुम्ही हे पण घेऊ शकता बघा. गुजरातची केसर आंबे होते. एक चिकन थाळी मागवलो आम्ही हे बघा आणि एक प्रॉन्स थाळी मागवलो. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आम्ही जातो सुरत का आणि आम्ही आता दादर स्टेशन का येऊन पोचलो आणि इथून आम्ही जाणार आता मुंबई सेंट्रल का आणि मुंबई सेंट्रल वरसून आमची ट्रेन आहे 6:20ची आणि आता वाजल्यात 5:45. आमच्याकडे वेळ नाही कारण आता ट्रेन येतात त्याने आम्ही मुंबई सेंट्रल का जातो. तर आम्ही सुरत का कशाक जातो तर आम्ही ट्रेनमध्ये गेल्यानंतर तुमका डिटेलमध्ये सांगतो कारण आता आमची ट्रेन इलेली असतात. चला लेट्स गो. तर ही चर्चगेट ट्रेन इलेली आमची आणि ह्या ट्रेनने आता आम्ही मुंबई सेंट्रल का जातो. मंडळी आम्ही मुंबई सेंट्रल का इलो आणि हय आमची आता ट्रेन लागलेली आहे. आमचो डबो हा EV1. तर आता आम्ही आज जातो आणि लास्ट डबो हा आम्ही हयसून मागसून बघू पण शकतो. काय मस्त अगदी लय भारी आहे. लेट्स गो गाईज. चलो सुरत गुजरात. चला आपल्यानंतर उघडणार. चला गाईज. चलो गाईज. जबरदस्त एकदम भारी वाटतंय. म्हणजे फायनली आमची ट्रेन निघालेली असा मुंबई सेंट्रल वरसून बघू शकता. ट्रेन एकदमच भारी आहे आणि सीट बीट आमचे भारीच आयुष्यभर आणि स्पीड टाकल्या ना आता काय हा वरती वरसून पण तुम्ही बघू शकता काय हात आणि एकदम हलत नाही. एकदम स्मूथ चालतं होय ना. भारीच आहे एकदम. आता वाजल्या 7:15 नाही 6:45 आणि हय आता आम्ही आमचं खजानो काढलं काय काय आणलेला हा तर आम्ही तुमका दाखवतो. तर हय काय हा चेरी आहे त्याच्यानंतर काय लिची चेरी लिची त्याच्यानंतर ड्रायफ्रूटची बर्फी हे तांदळाचे लाडू आमचे घरी बनवलेले आणि हे मेथीचे लाडू हेल्दी पौष्टिक लाडू आणि त्याच्यानंतर आम्ही हे सर्वात मेन म्हणजे देवगड हापूस नाही तर केसर गुजरातचं केसर जुनागड गुजरातचं केसर आम्ही घेऊन उरलो. थंडी लागता हा झोपा झोपा झोपू दे. हा फुल टी शर्ट अनुभव होता मग मस्त झाला. तर मंडळी आम्ही मागे इलो भावी या आणि दीपाली आणि खतरनाक वाटतात. आई शपथ लय खतरनाक वाटतं आणि स्पीड एवढा ना ट्रेन का तुम्ही मस्तपैकी आनंद घेऊ शकता. आणि हय पण AC आणि चाय इलेली आहे आमची तर तो चाय वाटता. तर आता चाय पिऊ जातो आम्ही. चला काहीच चाय पिऊ. काय जेवण का 9 वाजता उठणार. 9 वाजता जेवण जेवणार आहे तू नाही नाश्ता आहे. चल तर म्हणजे आम्ही आता नाश्ता करू जातो. आणि हय आता सीट रोटेट केलं आणि आम्ही आता बसलो. जरा लॅपटॉप काढते. लॅपटॉप माझं चला चाय आता येऊ देत. चाय आता घेणार आहे. चाय आले चाय कॉफी चांगली आहे. चाय नाही पाणी आहे. ब्लॅक कॉफी आहे. अरे पण दूध हवा. दुधाचा घातला तर चांगला आहे ना. बघ तरी उघडून काय त्याच्यामध्ये आपल्या बनवायचं. तुमका काय वाटलं इथे बनवून दे ना. ती चाय हे साखर बिकर सर्व कॉफी साखर शुगर काय दूध दूध पावडर साखर टाका. चाय
घालते हे चाय उपडी करशाल ती खेळ करू नका चाय घालता मिक्स होय म्हणा सगळे भाई साहब ये दुनिया बड़ी जालिम है. अरे आपका माहितच नाही. मी सांगते दीपाली अरे बाबा ही फिरता ईव्ही मध्ये हो आम्ही नाही ही फिरत मग मी कशा हात लावतोय आणि कोणी फिरवली पण नाही कोणी फिरवले पण मेन म्हणजे कोणी फिरवली पण नाही ते पण माहित नाही वाटत पहिली आमचीच फिरलेले सगळ्यांचे सरळ गुड नाईट मॉर्निंग मध्ये गुड नाईट. हा गुड नाईट झोपते झोप 4 वाजता उठली लगेच उठली जी जायचं म्हणून तू पण उठली ना लगेच जायचं असलं की लगेच उठत ती. तर म्हणजे मी सेटल झालोय विठ्ठल झालो म्हणजे आमचा दोघांका जॉब आणि आमचं सर्व व्यवस्थित आहे फक्त आबा आमचं ऐकू बोलू घेत नाही त्यामुळे तो म्हणजे ते काय नोकरी धंदो नाही व्यवस्थित आहे आपलं काय नाही काय करत राहता दूध विकता किंवा काही नाही काय कामाक जाता तर आमका काय म्हणजे चांगलं वाटतं आणि पप्पा पण रिटायर झाल्यापासून ते एकटं पण घराकडे बसत नाही ते पण काही नाही काय दूध विकूक जातात अंडी विकूक जातात तर मग माका आणि विठ्ठल का असं वाटलं की काहीतरी यांना असं जोड धंदो जर करून दिलं तर म्हणजे आबा पण त्याच्यात बिझी राहावात आणि पप्पा पण बिझी राहते आणि 4 पैसे पण तर लय म्हणजे असे व्यवसाय किंवा धंदे आमका लय म्हणजे असा वाटला मग त्याच्यातलो एक होतो की कपड्यांचा व्यवसाय साडी ड्रेस वगैरे ते नंतर मग विठ्ठल मला बोलतात सुरतच्या सर्व टेक्स्टाईल मार्केटात मग थंयसून डायरेक्ट कपडे येतात स्वस्तात येणार ते तर तू थंय जाऊन चौकशी कर तर ती चौकशी करू का माका वेळ नाही काय नाही मी जाते पुढच्या आठवड्यात जाते पुढच्या महिन्यात जाते असं करून 3-4 महिने झाले एका लिची देवा आणि आता परत विठ्ठल माका बोलतो अरे काय झालं भाई जाऊन ये तुका थैसून 2-3 तासात तू जाऊन येशील 2-3 तासात धावता तरी पण दिवस जाणार गावातून येल्यानंतर मग मी ठरवलंय की आपण मी जातोय म्हणून तर मी जाते म्हटल्यानंतर हेंका तिगवल्यांका आली त्या आम्ही पण येतो मग काय सुट्टी आहे ना सुट्टी पण आहे पण कितीचा महाग किती म्हणजे एकाच्या कामाका म्हणजे माका एकट्याक जाऊ घेऊ खाऊ आता 4 आणि ह्या बारक्या पोराचं पण तिकीट काढूचा लागला ह्याच्यात ते का नाही म्हणून आणि कसा झोपला आणि लिच्ची खाता फळा लय आवडतो बाबा येडा ते फळ ह्याच्यासाठी आणतो लिच्ची म्हणजे काही फळ ते खाय आंबे पण आणलो आम्ही तर आता हळूहळू सर्व काढू तर मंडळी तुम्ही पण सांगा की पप्पा किंवा आबा आणि विठ्ठल पण म्हणजे हे तिघे मिळून विठ्ठल त्यांना दोघांना मदत करत आणि आमचं काहीतरी एक व्यवसाय आणि आबा का काहीतरी हातभार कारण आबाची आता 3 मुलं त्यांचा सर्व संसार ते मग त्या सर्व सांभाळूसाठी किंवा आबा आर्थिकदृष्ट्या प्रबल जरा मोठे शब्द वाटतात आर्थिकदृष्ट्या प्रबल म्हणजे एक व्यवस्थित सेटल होऊसाठी आम्ही प्रयत्न करतो आणि आता गंधर्व मनीष पण मोठे होतात गंधर्व तर मोठं झालो जातात 10वीला त्यामुळे काहीतरी आमच्या डोक्यात चालू हा विषय तर कपड्यांचा एक चालू होतो विषय देवगडात घालायचा चांगला दुकान आणि लोकांना परवडतील अशा रेटमध्ये दुकान घालायचं असा एक हा तर त्याचा आम्ही आता सर्व अभ्यास करणार कसा आमचा पडाल काय होय काय एक अजून एक आमचा गावात एक चालू हा विषय म्हणजे ह्या सर्व ह्याच्यात आमचा परवडा आम्ही बघणार आणि आम्ही मग ते ठरवणार तर तुमका पण काय वाटत असतात की आम्ही त्याचो आबा पप्पांना व्यवसाय काय घालून द्यायचो गावात तर कमेंटमध्ये नक्की सांगा आम्ही पण त्याचा विचार करू तर हाय आता सर्वांना त्रास होता मी लय मोठ्यानं बोलतोय तर हाय मी माझं भाषण बंद करतोय आणि व्हिडिओ पण लय होतोय आणि गुजरातला आम्ही जातो पहिले आम्ही जाणार गुजरातचा अजमेरा फॅशन तर का लय मोठा आणि रेडीमेड कपड्यांचा होलसेलर आहे तर थंय आम्ही पहिले जाणार आहोत ते चौकशी करणार आणि नंतर मग लगेच संध्याकाळी वंदे भारतने परत येणार तर आता हे मी सर्व तुमचा तर समजला असेल सांगूचा मी उगाचा हलानपलान लावत राहा त्यामुळे हे आता बंद करते लोकांचा असं होईल माझा आवाज होतो आवाज पण लय मोठा खणखणीचा मालवणी हा तर आता आम्ही काही थांबवतो आणि आता खाऊचा आंबे बिंबेचा बघतो चला आणि चाय कोणाला कोणा लेट्स गो काय बघ ना आपण जातो तसंच वाटतं ना काय पण डोंगर तरी नाही ट्रेन येली म्हणजे हे कशीच ऐकत नाहीत जडवा पण ऐकत नाही आणि आऊस पण ऐकत नाहीत जेव्हा नुसते खातात खायचा स्टेशन इला खायचा तरी स्टेशन इला आहे विरार इला वाटतं
विरारच्या पुढे इलो डहाणू हा डहाणू स्टेशन इला वाटतं आता. हा पालघर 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 गेला. आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त 2 मुली पाहिजे आणि एक बायको सुंदर पाहिजे. हा एक बायको शीट भारी भेटली आणि हे आयुष्य सुंदर आहे. याचा पण नाश्ता इलेला होता. तर मंडळी आहे सरकारी नाश्ता इलेलो असा दीपाली का मिळालेलो अमूल बटर गुजरातचो. अरे कटलेट 2 कटलेट हार्ट शेप मध्ये आणि हे का थेपले असते ब्रेड आणि हे बटर आहे. चाकू पण दिले नाही काय तर बघ. दीपाली आहे आता बटर लावून खाता. अरे शाबाश या काय ऐकत नाही लोकांचा म्हणून टाकशाल ना बाकी काय ना. वापी स्टेशन इलेला तुम्ही बघू शकता. ह्या बघा म्हणजे दीपाली आपण गुजरात काय येऊन पोचलेले आहो होय ना. आणि हा बघ काय जिया पप्पांच्या मांडीवर पाय ठेव. पाय पोचत नाही ना थंय खाली त्यामुळे त्याने हे ठेवले ना वरती. सुरत स्टेशन इलेला असा आणि आम्ही आता उतरतो. चला गाईच चला चला. आता 9:30 वाजल्यात आणि सुरत स्टेशन का आम्ही उतरलो आणि ऐसून आता आम्ही पहिले नाश्ता विष्टा करतो आणि नंतर पुढे जातो. म्हणजे हा सुरत स्टेशन हा आणि आम्ही आता आहे बाहेर बघू. रिक्षांचे कलर वेगळे आहेत. आमचे रिक्षा वेगळे आहेत. चला म्हणजे 2 मसाला डोसा आम्ही मागवलो आणि आम्ही एक खातो आणि जियासाठी आणि भाभीसाठी सँडविच मागवलं पण तर अजून इला नाही. डोसे इले तर डोसा वगैरे खातो आणि नंतर सँडविच खातो. ही आता सँडविच पण खाणार आणि आमच्यातले मसाले डोसे पण खाणार होय ना. मजा आहे यांची. हे चल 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 हे चल तो पण येता वाटतं अजमेरा फॅशन का. तर म्हणजे आम्ही अजमेरा फॅशन का येऊन पोचलो. हे बघा अजमेरा फॅशन लिमिटेड हया आणि आता आम्ही आतमध्ये जातो. अजमेरा फॅशनची गाडीओ पण बघा. आम्ही ते ग्राउंड फ्लोअर का गेलो तर थंय आमका टोकन वगैरे दिल्याने आणि त्याच्यानंतर आमका आता आहे 6th फ्लोअर का पाठवल्याने. 6व्या मजल्यावर आम्ही इलो आणि त्याच्यानंतर आमका विचारल्याने तुम्ही खैसून इलात तर आम्ही सांगलो मुंबई डोंबिवली वसून इलो म्हणून. तर आमका विचारल्याने तुमका गाईड करू का मराठी हवं का हिंदी हवं तर आम्ही सांगला मालवणी हवं तर मालवणी भाषावाला आमका कोणतरी द्या म्हणून. तर ती काय बोलले की मालवणी कवग्या सुटीवर हा म्हणजे त्या भात लावणी का गेलेला हा त्यामुळे मालवणी नाही मिळत मराठी मिळत. तर म्हणलं ठीक आहे मालवणी नाही तर चालत मराठी तर मराठी तर येतात आपल्याला काय आपली मातृभाषाचा. तर कवग्या माका वाटता भात लावणी का गेलेला असल्यामुळे जरा लफडा झाला नाहीतर तुमका मालवणी ऐकूक भेटला असता. तर तुर्तास आम्ही आता ते बसतो मग कोण येत तो बघूया तो आपल्या गाईड करेल. हा चला लेट्स गो. अच्छा मला सुरुवातीला तुमचं नाव सांगा. नाव दीपाली. अच्छा कुठून आले. आम्ही मुंबईवरून. अच्छा मुंबईवरून आले. तर तुम्हाला म्हणजे की बिझनेस करायचा आहे की तुम्हाला म्हणजे नुसतं टूर करायचं आहे बघायचं आहे काही कलेक्शन घ्यायचं. ही सर्व माहिती पण पाहिजे अच्छा आणि बघायचं पण ठीक आहे म्हणजे बघा. दोन्ही हा एकत्र ओके ओके आपण बघूया की काय काय कलेक्शन आहे. या ठिकाणी बिलिंग होतं ओके, आणि ओके. पहिले तर आपण बघणार आहोत तर की त्या प्रिंटेड साड्या या ठिकाणी मिळतात. तुम्हाला पहिलं सेक्शन हे असणार आहे ना या ठिकाणी प्रिंटेड साड्या असतात. तर तुम्ही हे साड्यांचं कलेक्शन घेऊन तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. या ठिकाणी प्रिंटेड साड्या तुम्हाला 99 रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. हा 99 रुपयापासून स्टार्टिंग आहे. क्वालिटी पण खूप बेस्ट आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण बल्क वाईज घ्यायचं आहे. इथे सिंगल पीस नाही मिळत सर. हा सिंगल मिळत नाही. बघा आपल्याला व्यवसाय करायचा आहे तर आपल्याकडे क्वालिटी पण हवी व्हरायटीज हवी रेंज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आपण स्वतः दुकानात जातो मॅम तर एक साडी बघितल्यानंतर खुश नाही होत सर. तर आपल्याला खूप जास्त आपण दुकानदाराला म्हणतो की हे कलेक्शन द्या ते कलेक्शन द्या. तर मग आपल्याकडे हे कलेक्शन असणं खूप महत्वाचं आहे म्हणजे की क्वांटिटी किती घ्यावी लागेल क्वांटिटी. आता याच्यात समजा 8 किंवा 10चं सेट आहे ना तर हे तुम्हाला पूर्ण घेणं खूप गरजेचं आहे. सेट मध्ये हा सेट मध्ये घ्यावं लागेल. सेटमध्येच घ्या कारण तुम्हाला व्यवसाय करायचा आहे त्या हिशोबाने. तर हे कलेक्शन पूर्ण प्रिंटेड साड्यांचं आहे. हे सर्व प्रिंटेड हो साड्यांचं प्रिंटेड साड्यांचं आहे. जर तुम्हाला बॉक्स पॅकिंग हवं असेल सर तर या पद्धतीने तुम्हाला बॉक्स पॅकिंग पण मिळेल. कसं पडणार आहे
बघा ही साडी मी तुम्हाला म्हटली 99 रुपयापासून तुम्हाला एक साडी आहे ही एक साडी आहे 90 रुपयाची. तर तुम्ही हे पण कलेक्शन घेऊ शकता. मग आम्ही विकू किती शकतो? तुमच्या एरियावर डिपेंड करतं सर. 150 रुपये 180 200 लास्ट म्हणजे 180 पर्यंत सेल करू शकता. म्हणजे 99 रुपये आपण एक पडणार. आणि आपण 99 रुपयाला एक पडेल. 150 रुपयात विकू शकतो. हा 150 रुपये लास्ट. आमचा एरिया ठीक आहे. हा मग ज्या छोट्या गावात जर तुम्हाला सेल करायचं असेल तर त्यासाठी बेस्ट आहे. कारण बघा गावाकडची लोक हातावर जॉब वगैरे करतात, कामं करतात. मग त्या हिशोबाने कमीत कमी 50 रुपये पण मिळाले तरी खूप. आणि आम्हाला नुसते साड्याच नाही म्हणजे किड्स वेअर पण पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला 215 रुपयापासून सुरुवात असणार आहे. चांगल्यातले म्हणजे जे तुम्ही 400 रुपयाला सेल करू शकता. म्हणजे आम्हाला कितीला पडणार ते? बघा 215 रुपये सुरुवात आहे. मग ज्या पद्धतीने क्वालिटी असेल, रेंज असेल, त्या पद्धतीने तुम्हाला सेल्स पर्सन एकदम व्यवस्थित सांगत असतं की तुम्ही या रेंज मध्ये सेल करू शकता, या रेंज मध्ये तुम्ही कस्टमरला देऊ शकतात. आणि तुमचा बेसिक आता स्टार्टअप आहे ना मग बघा एका साडी मागे जर तुम्हाला 50 रुपये पण मिळाले 40 रुपये पण मिळाले तरी खूप आहे. तुमचे ऍटलीस्ट पहिल्यांदा कस्टमर जुडणं खूप महत्वाचं आहे. महिला कसं असतं जर तुम्हाला दुकान तुमचं घरून असेल ना तर सर्व साड्या त्या खोलून ठेवतात. जर तुम्ही त्यांना अशी कॅटलॉग पीस दाखवले ना तर कस्टमरला लक्षात की लुक वाईज ते कसं दिसणार आहे, म्हणजे त्याची क्वालिटी रेंज एकदम परफेक्ट कशी असणार आहे तर तुम्ही असं कॅटलॉग त्यांना दाखवू शकता. हे तुमचं इझी पडेल. कारण तुमचं सुरुवात आहे तर थोडंसं तुम्हाला त्रास होणारच आहे कस्टमरसोबत डील करायला किंवा कस्टमरसोबत बोलायचं कसं, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहे. म्हणून तुम्ही ह्या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवा मॅम. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सेल्स पर्सन पण दिला तुम्हाला प्रत्येक टाईप मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं. तुम्ही डिमांड करायची असते की या पद्धतीने माझ्या एरियामध्ये कलेक्शन चालेल त्याच पद्धतीने तुम्ही कलेक्शन इथून घेऊन वगैरे असं थोडं फॅन्सी मध्ये पण आपण ठेवूया. तर इथे बघू शकतो हे सेक्शन आहे वर्क साड्यांचं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग असणार आहे 121 रुपयापासून मॅम. 121 स्टोन मध्ये 121. फॅन्सी बघा या साड्यांमध्ये मार्जिन जास्त मिळते. कशी माहिती का आपण प्रिंटेड साड्या 215 ला घेतो मग ती लास्ट आपण 300 रुपयाला विकू शकतो. याच्यामध्ये तुम्ही 100-150 रुपये ऍड करून सेल करू शकता. या ठिकाणी तुम्हाला 121 रुपयामध्ये स्टार्टिंग असणार आहे. स्टार्टिंग असणार आहे. स्टार्टिंग आहे याच्यात मग वेगवेगळ्या रेंज आहे. मग जशी क्वालिटी असणार त्या पद्धतीने तुम्हाला रेंज पण या ठिकाणी मिळत चालते. लय स्वस्त आहे. तुम्ही ऑनलाईन पण परचेसिंग करू शकता मॅम. आता कसं पावसाळ्याचं सिंगल ऑनलाईन अजमेराकडनं सिंगल पण सिंगल नाही मिळत. नाही हे फक्त याच्यासाठी होलसेलच्या साठी. होलसेल साठी सगळ्या पद्धतीने कलेक्शन मिळतात तुम्हाला. हे बघा या पद्धतीने असतं सर बंच 1 2 3 4 हे सर्व कलर येणार. हे सर्व कलर येणार आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कॅटलॉग पण मिळणार. आणि भरलेलं ब्लाऊज आहे बघा या साईडला एकदम सिम्पल. अशा साड्या आहेत ना मॅम ऑनलाईन मध्ये जास्त सेल होत असतात. म्हणजे जसं की अमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, मिशो आहे, या वेबसाईटवर जास्त सेल होत असतात. तर तुम्ही याचा सुद्धा व्यवसाय करू शकता. या साईडला सॉरी हे काय आहे? हे बघा हे सोना. सरांना वाटलं असेल की सोन्याचं हो सोन्याचं बॉक्स. अजमेरा फॅशन बघा आपण बघूया. हा साडी पण येणार ना याच्यात. हे बघा यामध्ये साडी सुद्धा तुम्हाला मिळत असते. गिफ्ट द्यायला पण भारी आहे. खूप सुंदर आहे गिफ्ट देण्यासाठी. ही साडी आहे आई शपथ. ही कशी नवरीसाठी आहे का? नवरीसाठी पण वेडिंग कलेक्शन. तर या पद्धतीने आई शपथ. आता दीपालीला पण सांगतो तू पण चालू कर आता. घर बसल्या आपल्या काय आहे नाहीतर काय. बिलकुल. हे बघा या पद्धतीने फक्त मासे बनवत असते ते. अच्छा ते पण एक वर्कच आहे ना सर. घर सांभाळते म्हणजे खूपच मोठी गोष्ट आहे सर. हे बघा या पद्धतीने तुम्हाला इथे वर्क साड्या मिळतात खूप सुंदर. इथे तुम्हाला 800 रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. जे आपण बघा मी तुम्हाला स्टार्टिंग पासून दाखवत आली आहे मॅम. तिथे तुम्हाला प्रिंटेड साड्या दाखवल्या, कॅटलॉग पीस दाखवले, त्यानंतर तुम्हाला थोडं वर्क साड्या आणि ह्या पार्टीवेअर साड्या मिळतील तुम्हाला. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पण खूप सुंदर मिळत असतात, पॅटर्न वेगवेगळे अगदी म्हणजे की जे युनिक आहेत तेच. हे बघा सिंपल आणि सोबर आहे. सिंपल आणि हलकी पण आहे एकदम खतरनाक आणि भारीच. ही आवडली. अरे पण ते एक नाही देणार ना. एक नाही देत ना इथे. ते आता मग काकाने गावी दुकान घातलं काय मग त्यांच्या शॉप आणि काकी दोघं साड्या घालत राहतो. बघा दुकान आपलं असलं स्टार्टअप ना मॅम तर आपण स्वतःच घरातलंच कस्टमर बनून जातो स्टार्टिंगला. यांचा कलर खूप चांगला आहे ना. हो ना. तुला आवडलं ना. आपण स्टार्ट करूया बिझनेस साड्यांचा. तू आणि तुम्ही तिघांनी करा ना. भावी जिया आणि तुम्ही. मग नाव काय ठेवायचं? तुमचं ठेवा ना. स्वीट वरून काहीतरी ठेवा. स्वीट साडीज.
ब्लाऊज ब्यूज एकदम रेडी आहे. प्लेन Perfect. साडी आहे आणि असं तुम्हाला ब्लाऊज मिळणार आहे बघा. खूप सुंदर आहे बघा. वेगवेगळे कलेक्शन ठेवले मॅम. हे बघ ह्याचा पण ब्लाऊज बघ यार, सेम ही साडी आणि हे ब्लाऊज ब्लाऊज खतरनाक एकदम. अल्टर करायचं. मॅम आता आपण वर्क साड्या बघितल्या, आता थोडस आपण कॉटन साड्या इथे तुम्हाला खूप सुंदर कॉटन मध्ये साड्या मिळत असतात या बापरे पद्धतीने. मस्तच आहे. हो, वेगवेगळ्या डिझाईन मिळतील. बल्क वाईज घ्यावं लागतं, इथे सिंगल पीस नाही मिळत. हे बघा या पद्धतीने. हे काय आहे? हा, हे पण कॉटनच आहे. याच्यात तुम्हाला हा, आणि याच्यात तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये जे आहे लेस आणि बॉर्डर ओके. मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्हाला जसं कलेक्शन हवं हा आहे. दीपाली बघून घेतो सर्व. हे बघ कलेक्शन जबरदस्त आहे, म्हणजे काय घेऊ आणि काय नको असं तुमचं होय. या भाभी काय हे बघतात बघा, या पद्धतीने पण हे तुम्हाला पण या ठिकाणी- कॉटनचे, हो, हे पण सर्व ते भारी cotton आहेत, ते आवडले. अच्छा, ते कॉटन आवडले का? मग तुम्ही ते वेगवेगळे कॉन्सेप्ट बल्क वाईज तुम्ही ओके, घेऊन ओके. जाऊ शकता, कारण तुमच्याकडे कॉटनची पण व्हरायटी हा, हा, बनेल. हा. आपण यामध्ये येणार आहे. धारी काटूच येते काठपदर. काठपदरामध्ये येईल. असे तुम्हाला खूप सुंदर कॉन्सेप्ट मिळत असतात. हे बघा. आई शपथ, ही एक भारीच आहे यार. जबरदस्त आहे. मटेरियल. हा, हे मटेरियल वेगळं आहे. हे आय थिंक सिमर मध्ये आहे. सिमर मध्ये तुम्हाला पेपर टिश्यू आपण सिल्क म्हणतो. तर हे बघा सर, मॅम या ठिकाणी तिकडे बघ दीपाल. सॅम्पल्स आहेत. हे सॅम्पल आहेत, म्हणजे आपल्या गावात हे सांगायचे ह्याच्यातले बल्क मध्ये किती पाहिजे ते. मग त्याच्यातले याच्यामधले 6 द्या 6 किंवा याच्यामधले 8 द्या, याच्यामधले तुम्हाला जे काही हा, हा, हा. 4 हवे तर तुम्ही असं घेऊ शकता बघा. झालं. साड्यांचं संपलं ना अजून. साड्यांचं संपलं. मेन पार्ट बाकी आहे मॅम. आई शपथ. या ठिकाणी तुम्हाला सिल्क मध्ये मिळणार आहे. सिल्क मध्ये तुम्हाला या ठिकाणी 800 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर 800 पासून? डिझाईन पॅटर्न हे तुम्ही बघू शकता साडीवर तुम्ही. हे बघा, हे सर्व सिल्कचा, हे सर्व सॅम्पल आहेत. हो, सर. म्हणजे ह्याच्यातले तुम्ही सांगायचं ही आवडली तर ह्याच्यातले 6 मिनिमम 6 घ्यायचे. मिनिमम 6-8 जसं बंच असेल ना. हा तेवढं घ्यायचं तेवढं ओके. हे उचलावं बघ लागणार आपल्या आहे. साड्यांचे कलर वगैरे काय आहेत ना, हे बघा. जबरदस्त. आणि आपण किती साड्यांचे सर्व कलेक्शन आपण कव्हर केलेले आहेत. तर आपण थोडं किड्स पण बघूया. ओके, ओके, kids. किड्सचं कलेक्शन वरच्या साईडला आहे. आपण वरती जाऊया. हे बघा. चला. या ठिकाणी पण आहे बघा, लहानांचे आहेत, मोठ्यांचे आहे. ओके. हो का? आणि हे पण बल्क मध्येच घ्यावं हो लागणार ना. सर, हे सर्व आपल्याला बल्क वाईज घ्यायचंय, कारण बिझनेस करण्याच्या पर्पजने आपण जर घेत असाल ना, हा, हा, तर हा. आपल्याला इथे सर्व कलेक्शन सेट वाईज मिळतात. बघा या ठिकाणी मुलांसाठी कुर्ता असं अरे कुर्ती set. भारी पण भारी. काय काय मुलांचा शिकूया. मुलांचंच घ्यावं लागणार. हे बघा, हे सर्व हे आहेत. हे बघा, हे पण आहे सर्व. हे काय आहेत ते? हा, हे टी पण शर्ट, लहान शर्ट मुलींचे वगैरे t-shirts वगैरे आहेत. वेस्टर्न वेअर असतात ना मोठ्या मुलींचे, हा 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 हा. हे लहान मुलींचे आहेत वेस्टर्न वेअर. तर तुम्ही लहान मुलींमध्ये पण असे वेस्टर्न वेअर ठेवू शकता. थोडं साडी, थोडं कुर्ती, थोडं लहान मुलांचे असे पण तुम्ही कलेक्शन ठेवा. खूप फायदेदायक बिझनेस आहे हा. याच्यामध्ये व्हरायटीज आपल्याला नवीन नवीन दिसतात बघायला, आणि आपल्याला विकायला सुद्धा सोपं जात. असं बघा हा. या पद्धतीने. हे सर्व वेस्टर्न वगैरे आहेत. आणि स्कर्ट बीट आहे हे बघा. अरे बापरे, स्कर्ट काढलं का? अजून तसे फ्रॉक पण तुम्ही इथून परचेस करू शकता. वन पीस पण आहेत. म्हणजे टोटल कलेक्शन आहेत मॅम या ठिकाणी. वेगवेगळ्या प्रकारचे प्रदेश आपण थोडं बघू. कॉटन मध्ये आहे. जास्त घालते कुर्ते बिरते सर्व एकदम तुम्ही बघू शकता. भारी भारी आहे एकदम. म्हणजे काय घ्यायचं आणि काय नाही असा होऊन जाईल. म्हणजे दुकानात तुम्ही किती सामान भरणार त्याच्यावर अवलंबून. तुमचं दुकान केवढा मोठा, तुमच्याकडे किती एक मोठं गाळो, आणि मोठे पैसे पण बघूच लागते. मोठे पैसे पण घ्या. काय गाऊन आहेत, एकापेक्षा एक गाऊन आहेत. हे बघ, म्हणजे स्टायलिश सर्व. सर्व स्टाईलिश आहे. तुमच्या दुकानात जर शोरूम बनवायचं असेल शोरूम नाही हो, आम्ही साधं दुकान घालणार, पण जे का हायफाय दुकान जर घालूचं असाल थोडेसे तरी ठेवले पाहिजे तुम्ही, कारण काय आहे थोडं इम्प्रेशन त्याच्याने पडतं. आता अरे आमचं गाव आहे, एक साधं गाव आहे हा, आमचं. गावासाठी पण तरी पण गावातले लोक पण काय कमी नाही आहेत. गावासाठी पण असं नाहीये की मुली असतीलच ना, तर मग हो, त्यांना हो, असे हो. तुम्ही गाऊन घेऊ शकता. बघा या ठिकाणी असे गाऊन पण तुम्हाला सिम्पल आणि सुपर आहे. हो, तर हो, हे पण हे लेहंग्याचं सेक्शन आहे सर. हे बघा या ओके. ठिकाणी मॅम खूप सुंदर लेहंग्याचं कलेक्शन. हा, नवरीचे लेहंगे पण मिळतील. नवरीच्या बहिणीसाठी, काकूसाठी जसे हा. लेहंगे हवे, शेजारणीसाठी सगळ्यांसाठी मिळतील. शेजारण्यासाठी कोणीच नाही घेतलं. या पद्धतीने तुम्हाला इथे सर्व लेहंग्याचे कलेक्शन मिळणार आहे. बापरे, हा, लय भारी भारी आहे. लेहंगा. जे ट्रेंडिंग असतील ते तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन बघायला मिळत असतात. या ठिकाणी बघा खूप सुंदर, म्हणजे की सिम्पल आई असं बनारसी शपथ टाईप आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पण कलेक्शन या म्हणजे बघू शकतास तुम्ही, जबरदस्त सर्व कलेक्शन आहे. हे बघा, सेपरेटली आपण व्यवसाय करू
करू शकतो. कसं माहितीये का, रेंटलचा बिझनेस आपण स्टार्ट करू शकतो. हा रेंटल साठी. हेवी जे लेहंगे असतात ते आपण मोस्टली जास्त वेअर नाही करत, 1 किंवा 2 वेळा. मग तुम्ही रेंटलचा बिझनेस स्टार्ट केला तर तो तुमचा म्हणजे रेंटलला आहे की देऊन नाही, पण. मस्त आहे ना. साड्यांचा जर लोक सर्व नेहमी करत असतात, पण आपण हा जर बिझनेस केला काहीतरी वेगळा आहे. तुम्ही या साईडला पण बघू शकता, प्रॉपरली असं दाखवून तुझ्यासाठी भारी आहे. म्हणजे हे सर्व लेहंगे वगैरे घे आणि तो रेंटने देऊन टाकायचं. आता बऱ्याच महिलांचं बुटीक हे असतं बघा मॅम. एकदम. मग बुटीकच्या ज्या महिला असतात ते तसंच करतात, 4-5 काही 10-12 लेहंगे आणतात, घेतात hanging आणि करतात. आणि ते आणि दाखव. मग देत असतात त्या हिशोबाने. आणि फंक्शन आपले चालूच असतात. जसं लेहंगा हे साईड आहे, आपण लेहंगा जर साईड हिरोईन. सॉरी मॅडम. साईडला ठेवूया. लेहंग्याची स्टार्टिंग असणार आहे 680 रुपयापासून सुरुवात आहे. बापरे. हा हे ते साधे जे आहेत आणि ते हे जाऊ देत, पण भारी आहेत ते. 2000 पासून सुरुवात असणार आहे. बापरे 2000 पासून. 5000 आपण बाहेरून 25-30 अरे ते लय महाग असतात. हा 25-30 हजाराचा साधा 5,000 स्टार्टिंग आहे. स्टार्टिंग आहे. आणि इकडे बघ, आणि 101 आहे हे बघ. बापरे कलेक्शन जबरदस्त. वेअर, पॅन्टी बिंटी, लेगिन्स, जेगिन्स. इथे डमीला पण लावलेले आहेत. तर म्हणजे हे पण घेऊ शकतास तुम्ही. हा हे पण घेऊ शकता. बघा फेरीवाले जे हे लोक बघा. बिझनेस करण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत ना, मग त्यांना सुद्धा हा बेस्ट आहे. या साईडला आपण बघूया नाईटीचं कलेक्शन आहे. नाईटी, नाईट सूट तुम्हाला या ठिकाणी Cotton आहे. आहे, होजिरी आहे, लायक्रा आहे, रिओन आहे. तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही हे बघा, तुम्ही बघू शकता सर सर्व Starting प्रकारचा. range काय आहे? हे बघा, त्यांची स्टार्टिंग रेंज 72 रुपयापासून आहे. अरे पण बापरे जशी 72. क्वालिटी असेल मॅम त्या पद्धतीने नाईट सूट पण तुम्हाला या ठिकाणी मिळतं. आयुष्यभर हे पण भारी आहे. या पद्धतीने टोटल कलेक्शन आहे. फक्त बापरे. तुम्हाला एकदा इथे येण्याची गरज आहे. जे आपण सूट मटेरियल म्हणतो ते हा. तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. इथे सॅम्पल म्हणून ठेवलेलं आहे. हा. बल्क आपण बघूया. हे बघा या पद्धतीने जसं सीझन असेल त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी सूट मटेरियल घेऊन जाऊ शकता. सूट मटेरियल आणि नंतर शिवू शकतो आपण. शिवू शकता आपल्या पद्धतीने. Dress जशी material size हवी. विकायचं हवं हे बघा दामन मध्ये किती सुंदर याच्यावर जे काम केलेलं आहे प्रॉपर, खूप सुंदर. तुम्हाला लुक वाईज लक्षात आलं पाहिजे की कसं तुम्ही स्टिच करू शकता. ओके. आणि हे पण mostly हे असं कापड असतं भारी आहे यार. हा. ओढणी बिडणी भारी आहे. याच्यामध्ये साईजचा प्रॉब्लेम नाही होत मॅम. हा आपण शिवू आपण शकतो. शिवू शकतो. आपल्या गावात असं हे आहे. हे असणार आहे कुर्तीचं कलेक्शन. हा आहे पूर्ण सेक्शन मध्ये कुर्तीचा आहे. तुम्ही बघू शकता सर्व कुर्तीचा कलेक्शन आहे. हे बघा. या म्हणजे आम्ही लेडीज वेअर बघितला, किड्स वेअर बघितला आणि जेंट्स वेअर कुठे आहे म्हणून ह्या मॅडमला विचारलं, तर मॅडम हे आता डायरेक्ट आपल्या घेऊन इलेले तर काय काय दाखवतात तर बघूया. चला मॅडम. या ठिकाणी तुम्हाला असं शर्ट मध्ये खूपच सुंदर. अरे हे मला आवडतं, चायना कॉलर आवडतं. हो का. अच्छा. तर तुम्ही हे पण घेऊ शकता. बघा तुम्हाला असे कॉलर पॅटर्न वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये तुम्हाला इथे मिळतात. हे बघू शकता. टोटल या ठिकाणी तुम्हाला प्लेन हवं, लाईनिंग हवं तुम्हाला त्या पद्धतीने या ठिकाणी शर्टचे कॉन्सेप्ट पण आहे. तुम्ही बघा या पद्धतीने टी शर्ट पण भारी आहे. ब्लेझर 5 पीस तुम्हाला जे हवं ते मिळेल. आणि याच्यासोबत तुम्ही शेरवाणी पण बघा. या ठिकाणी शेरवाणी पण तुम्हाला शेरवाणी पण हो. एकदम भारी आहे सर्व. काय नाही काय 3000 पासून सुरुवात आहे शेरवाणीचं. लय भारी आहे. नवरदेवासाठी जर तुम्हाला खरेदी करायची तर असेल तर 3000 पासून मिळते. हा सुरुवात आहे. क्वालिटी रेंज तुम्हाला खूप छान मिळेल. तर हे पूर्ण सेक्शन या हे ठिकाणी बघा आता हे सर्व दाखवून घेऊया आपण. हा. आम्ही पण पहिले बघून घे. हा या पद्धतीने. म्हणजे कोणा काय बिझनेस वगैरे चालू करत असलो पण गावात आम्ही हे नाही करणार, पण आपला बघून घेऊ. आम्ही छोटं दुकान घालणार म्हणजे असेल तर. आम्ही फक्त आता बघू. हे पण शर्ट बेस आहेत ना. इथे हे नाही कुर्ते आहेत. हा कुर्ते हे साधे कुर्ते आहेत, हे ठेवू शकता तुम्ही. हा हे ठेवू शकतो. याची काय रेंज आहे स्टार्टिंग? शिगमॅक बिगमॅक 500 पासून रेंज आहे. 500 पासून रेंज आहे. तर जशी क्वालिटी असेल त्या तर पद्धतीने. आमका सकाळपासून बघता बघता अक्षरशः दुपार झाली आणि ह्यांचे एवढे फ्लोअर आहेत ना, तर त्यांची स्वतःची लिफ्ट वर खाली हो. बिल्डिंगची वेगळी आहे आणि ह्यांची एक वेगळी आहे. चला म्हणजे अजमेरा फॅशन लिमिटेड आमचा फिरून झाला. लय मोठा होता. अक्षरशः आमका 2:30 वाजले तर म्हणजे ते सर्व बघेपर्यंत सर्व चौकशी करेपर्यंत आमका 2:30 वाजले. आणि अक्षरशः माझी बॅटरी पण संपली आणि आमची पण बॅटरी संपली, कारण 3:30 वाजता उठलो होतो आणि ट्रेनमधला पण शूटिंग केलं होतं, त्याचं पण शूटिंग केलं होतं, त्यामुळे मोबाईलच स्विच ऑफ झालो. मग आम्ही त्याच्यातून 2:30 वाजता आम्ही जेव केलो. पुरोहित थाळी घेतली होती आम्ही. खरंच जेवण भारी होता. तुमका दाखवता होता पण मी तेव्हा मोबाईल चार्जिंगला लावलंय आणि आम्ही जेवलो वगैरे. मग जेवेपर्यंत आमका 3-3:30 वाजले आणि आता 3:30 वाजले. आता 3:30 वाजता आम्ही स्टेशन का इलो. 5ची आमची वंदे भारत मध्ये मस्तपैकी आराम केलो आम्ही आणि आता वाजल्या 5:15.
5:13ची आमची ट्रेन आहे. तर थोड्या वेळात ट्रेन येत मग आम्ही निघू आणि ही 8:30 वाजता मुंबई सेंट्रल का पोचा मग थैसून डोंबिवली. तर चला लेट्स गो. आणि येताना आमची जनशताब्दी होती हो ना आणि आता जाताना वंदे भारत. चलो लेट्स गो. जे आमचा झोपेत आहे वंदे भारत. वंदे भारत हा इलेली असा ही बघा. हे सीट जवळच असणार आपले. तर आता आम्ही निघालो आणि आमच्या कोट्यातले खाजी आम्ही आहे सुरुवात केला खाऊ. त्यांच्याने हे बघा काय बिस्किटा दिल्या ना कॉफी बिस्किटाने दिल्या ना. दीपालीने आंबे खाऊ सुरुवात केल्या ना. गुजरातची केसर आंबे होते एकदम जबरदस्त टेस्ट. हे जियाक नको जिया आमचा झोपता आणि थंय त्याला लाडू वगैरे ठेवलेले मी घेते बा माका देवा. मालिक आम्ही ऐसून थंय पाठवलं हकलवलं अक्षरशः त्या लेडीजा. त्या लेडीज सोबत त्याला पाठवलं आणि आम्ही हय बापूस आणि चेडवा आम्ही आहे राहिलेले. म्हणजे 6:30 वाजता आता वाफी का आमचा जवान इलेला हा बघा तुम्ही बघू शकतास. आणि आमका तर अजिबात भूक नाही यात आहे झोपला आणि एकच आम्ही थाळी मागवलं होतं आणि आता आम्ही जेवणार आमचं कारण आम्ही खाल्लं होतं पॅक झाला आणि 6:30 वाजता आमका भूक नाही. आम्ही 8:30 वाजता मुंबईत जाऊ तेव्हाच मी दीपाली आणि जिया जेव. तर आता भावी नाही जेवणार. काय काय हातात दाखव. भावी चपाती आहे चपाती डाळ पनीरची भाजी भात बटाट्याची भाजी आहे. जिया झोपला तुझी एकट्याची मजा नुसती. तर म्हणजे बोरिवली स्टेशन येऊन गेला त्यामुळे पूर्ण ट्रेन खाली झालेली आहे. आम्ही नवरा बायको आहे बसलो भावग्यात हे बसला आणि जिया अगदी सांदून झोपला आमच्या तिन्ही सीटवर. तर तुमका दाखवतो ट्रेन खाली झाली आहे. भावग्या आहे बसला हा बघा आणि जिया बघा आमचा. सारा सामान अपने साथ ले जाना न भूले. तर म्हणजे आम्ही मुंबई सेंट्रल वरून टॅक्सी करून आनंदीत जेव केलं. आनंदी मालवणी आणि कोल्हापुरी प्रॉन्स तंदुरी आणि काळी मिरी कबाब. आता हे फडशा पाडवल्याने तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही विसरलो शूटिंग करू तुमका दाखवू का. तर आता आम्ही खाऊन झाला आणि आता थाळीও मागवलो. 2च थाळीও मागवलो आम्ही. एक चिकन थाळी मागवलो आम्ही हे बघा आणि एक प्रॉन्स थाळी मागवलो. तुमका काय नाही आम्ही दोघं जेवतो नवरा बायको.